हाय गाईज, आज तारीख 12/5/2026. हा पण बोरवेल पॉईंट बितनाळचा आहे, तालुका उमरी. दादांचं नाव अमोल पारदेवाळ बितनाळचे आहे. त्या दादांच्या शेतात बोरचा पॉईंट भेटलेला आहे. त्या दादांच्या शेतात थोडं ढोरांना पण प्यायला पाणी नव्हतं. पाणी बघितल्यानंतर हा पाण्याचा झरा भेटलेला आहे. सरासरी या दादांची टोटल डेप 240 असेल. 100 ते 110 ला पाणी पडेल. पाणी 1 ते 1.5 इंच असेल इथं. दादा आज किंवा उद्या बोर मारणार आहेत. बोर मारल्यानंतर लगेच व्हिडिओ टाकण्यात येईल. धन्यवाद. हा पण बोरवेल पॉईंट बितनाचाच आहे, 2 नंबरचा आहे.